पेडणेच्या रशियन खुनाच्या गुपित वाढले खून करपे म्हणता अनेकही खून केल्यात पोलीस करतात व्हेरीफाय सिरियल किलर काय पोलिसांची करता दिशाभूल तपास सुरू। दाबोळी विमानतळ बंद करपाचे षडयंत्र विमानतळ नौदलाक घेऊन नौदलाच्या वरिष्ठ ॲडमिरलाचे घरमंत्र्याक पत्र आमदार विजयान काढलो मुद्दो मोहीन म्हणटा रस्त्यार देवतले। 20 खाते 21 कोटी 3 लाख रुपये जीएसटी वसूल करून फेल जीएसटी स्वतः बोलली। ईडीसीच्या ऋण व्यवस्थापनात त्रुटी राज्याचा खर्च 31% वाढलो कॅगाचा रिपोर्ट। अधिवेशनाच्या निमण्या दिवसा 5 कायद्या दुरुस्ती गोवा जन विकास दुरुस्ती बिल पास कायदो बर्ज अग्निकांडातल्या आरोप्यांक साल्वार करून विरोधकांची हरकत। बर्ज अग्निकांडा उपरांत आपणे भारतांतल्यान पळ काडूंक ना बिझनेस ट्रिपी खातीर गेल्लो इंडोनेशियेक घडणुके वेळार फायरसोक वापरताले ते विशीं कांय खबर नाशिल्ले गौरव लुथराचे कोर्टात आर्ग्युमेंट। चिंबल युनिट मोला खातीर 97 झाडां कापपाक रानां खात्याच्या गोंय वृक्ष प्राधिकरणान दिली परवानगी 291 रोपां लावपाची अट। आता मोपा विमानतळ वाठारात फॉर्म्युला 4 रेस 14 आणि 15 फेब्रुवारी रेसीचे आयोजन मुख्यमंत्र्यांची ट्विटावरवी माहिती। प्रधानमंत्री नरेंद्र मोदीन मालदा ते हावडा गुवाहाटी मध्ये चलपी पहिल्या स्लीपर वंदे भारताक दाखयलो बावटो स्लीपर ट्रेनीत सगळ्या सुविधांचो आस्पाव। मुर्शिदाबादात नॅशनल हायवेचेर जमावान सरकारी प्रॉपर्टीची व्हडा प्रमाणात केली नाशाडी लाठीचार्ज करून पोलिसांनी प्रकरण हाडले नियंत्रणात। मकासरा लागसर 11 जाणांक व्हरपी इंडोनेशियन विमान बेपत्ता डेब्रिज लागले बचाव पंगडाच्या हाताक क्रॅश काय म्हूण अजून अस्पष्ट।